अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। उभा बाजार हनुमान मित्र मंडळाच्या व वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरातील 21 दिवसांसाठी प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीनिमित्त सहस्त्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला आहे। उभा बाजार हनुमान मित्र मंडळाच्या व वैश्यवाडा येथील हनुमान मंदिरातील 21 दिवसांसाठी प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीनिमित्त सहस्त्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला। उभा बाजार तसंच वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणपतीला संकष्टी चतुर्थी दिवशी सुमारे हजारो मोदकांचा नैवेद्य श्रींना अर्पण करण्यात आला। यावेळी उभा बाजार मित्रमंडळातील महिलांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।